नमस्ते. मी मुगाची खिचडी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे तांदूळ आहे, 150 ग्राम घेतले. हे आता बनवायच्या आधी आहे ना 1 तास भिजत ठेवले होते. म्हणजे पाण्यातून काढून धुवून स्वच्छ 1 तास ठेवले होते. त्याच्यासाठी हे 100 ग्राम तेल आहे. हे 2 टोमॅटो घेतले आहे. हे 2 चमचे शुद्ध घी आहे. हे मूग आहे 150 ग्राम. हे 4 तास भिजत ठेवले होते. म्हणजे मूग आहे ना 4 तास भिजत ठेवायचे. आणि हे थोडंसं खोबरं आहे म्हणजे खिचडीच्या वरून टाकायला. हे हळद आहे. आणि हे आहे ना हे फोडणीला द्यायचं ते वेगळं, वाटायचं वेगळं दाखवते. आता हे आहे ना कोथिंबीर आहे थोडीशी. हे 5 मिरची आहे, हिरवी मिरची आहे. हे 5-6 काजूचे गर घेतले आहे म्हणजे जरा टेस्ट यायला पाहिजे म्हणून. हे अद्रक आहे. आणि हे 5-6, 7-8 पाकळ्या लसूणचे आहेत. हे आहे ना हे सर्व वाटायचं आहे हे. आणि हे आहे ना सर्व हा गरम मसाला आहे. हे जिरा आहे, कढीपत्ता आहे आणि 2 कांदे छोटे छोटे कापून घेतले आहेत ते. आणि हा हिंग आहे. हे फोडणीसाठी आहे सर्व. आता मी तुम्हाला आहे ना हे पहिलं वाटून घेते आणि दाखवते. हे कोथिंबीर आहे. हे मिरची आहे, 5 मिरची घेतली आहे. हे 5-6 काजूचे तुकडे आहे, काजू आहे अख्खे. आणि हे 7-8 लसूणच्या पाकळ्या आहे. म्हणजे लसूण कशी जास्त घेतली ना मग जरा जेवणाला चांगला चव येतो. आणि हे अद्रक आहे, 1 इंच अद्रक घेतला होता तो. हे तुकडे. आणि हे आता आहे ना हे मी बारीक याची पेस्ट बनवून घेणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर वगैरे वापरायची नाही, कारण मुगाची खिचडी बनवायची आहे ना, म्हणून ती हिरवी बनवायची आहे. म्हणून हे आता पाणी टाकून याची मस्तपैकी पेस्ट बनवून घेते. हे आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे पाणी आहे, आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकायचं. आता गॅस पेटवला आहे, कढई पण ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये 100 ग्राम तेल घेतलं आहे ते टाकते. हे जिरं आहे 1 चमचा. हा गरम मसाला आहे, थोडासा गरम मसाला घेतला आहे. लवंग घेतले आहे, दालचिनी थोडीशी घेतली आहे, तेजपत्ता आहे, बडीशेप आहे, अशी घेतले. आणि त्याच्यामध्ये आहे ना हा कढीपत्ता टाकते. त्याच्यामध्ये आहे ना थोडासा हिंग टाकते. आता जरा गॅस फास्ट करते, कमी केला होता. कढीपत्ता टाकला ना की लांब बाजूला उभं राहायचं, कारण का ते ना अंगावर उडतं म्हणून तेल. थोडीशी हळद टाकते. आता त्याच्यामध्ये हा कांदा टाकते. आपण काय बनवतोय, मुगाची खिचडी. गॅस फास्ट करते आणि कांदा चांगला भाजून घेते. मूग आहे ना पहिले 4 तास आधी भिजत ठेवायचे. आणि त्याच्यानंतर करायच्या आधी तांदूळ 1 तास धुवून स्वच्छ असे घ्यायचे, ठेवायचे धुवून पाणी काढून. हा सर्व मसाला ग्रेव्ही आहे ना हे बघा छान वाटून घेतली आहे. आता ती मी नंतर टाकणार आहे. कांदा चांगला परतून घेतला ना मग असं जेवण चांगलं होतं. कांदा मस्त भाजायला आला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी टमाटे टाकते. ही टोमॅटो घेतली आहे 2 बारीक बारीक. ही कशी जास्त नाही भाजत राहायची आहे. आता याच्यामध्ये लगेच आहेत ना मी मूग टाकते. हे मूग भिजलेले मूग आहे. दीडशे ग्राम तांदूळ आणि 150 ग्राम मूग घ्यायचे. मग अशी खिचडी एकदम मस्त बारंबार होते. आता त्याच्यामध्ये आहे ना मी तांदूळ टाकते. हे जरा असे फिरवून घ्यायचे परतून. तेलामध्ये चांगले असे परतून घ्यायचे. अंदाज ठेवायचा तुम्ही करताना. 150 ग्राम
मूग आणायचे आणि 150 ग्राम तांदूळ आणायचे. पहिले भिजवून घ्यायचे. मूग 4 तास भिजत ठेवायचे आणि तांदूळ फक्त बनवायच्या आधी 1 तास. आता याच्यामध्ये आहे ना, मी जे बनवलंय ना मसाला ग्रेव्ही, तो टाकते आता. तर तसं पाणी कमी जास्त लागणार हो, कारण आता पाणी ओतायचंच आहे ना. त्याचं चांगलं हलवून घ्यायचं आणि त्याच्यात लागेल तेवढं आता पाणी ओतायचं आणि मीठ टाकायचं आणि थोडा टाइम झाकून ठेवायचं. मुगाची खिचडी. आता त्याच्यामध्ये पाणी ओतते. असं भाताच्या वरती पाणी ठेवायचं जरा, कारण मूग पण ते शिजायचे आहेत ना. जसं आपण भाताला कसं पाणी ठेवतो तसंच ठेवायचं. पण हे तांदूळ पण शिजायचे आहेत, मूग पण शिजायचे आहेत म्हणून. म्हणजे हा 1.5 तांब्या पाणी ओतला मी. हा तांब्या आहे ना, हा 1.5 तांब्या ओतला बघा. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि थोडं हलवून आहे ना झाकून मारते. मीठ कसं अंदाजाने टाकायचं, आपल्याला भाताला लागतं तेवढं. आता मी याच्यावर झाकण ठेवते. असं झाकण ठेवायचं आणि थोडं गॅस फास्ट करायचा, म्हणजे कड यायला पाहिजे ना म्हणून. बघूया आपण, मस्त कड आलाय. छान कड आलाय. आता जरा मी एकदा हलवते फक्त. झाकण खोलल्या वास आलाय आणि एकदम मस्त सुगंध. असं वाटेल का 4 घरात पण तो वास केला असेल जवल्यासारखा. आता सारखं हलवत नाही राहायचं हे, कारण ते तांदूळ आहे ना, मग ते तुटतात म्हणून. आता ह्याच्यामध्ये आहे ना, मी आता घी टाकते. हे घी घेतलाय 2 चमचा. हे घी घेतलाय, शुद्ध घी आहे हे. ह्यानी कसं माहिती आहे, आपली काय बिर्याणी असू दे, काही सुद्धा बनवलं ना असं फ्लावर भात, तर त्याच्यामध्ये असं जरासं टाकायचं शुद्ध घी 1 चमचा. मग ते कशी बिर्याणी म्हणजे हलकी हलकी, म्हणजे एकदम सुट्टी सुट्टी होते, चिपकत नाही. चिकट झाला ना भात, बिर्याणी वगैरे चिकट झाली ना तरी ती फलफलीत होते एकदम, म्हणून ते टाकायचं. आता जरा हलवते. असं साधं हलवायचं एकदम. किती छान वास येतो आहे, मस्त. तुम्ही अंदाज ठेवा. 150 ग्राम तांदूळ, 150 ग्राम मूग. मस्त. आता मी झाकून ठेवते आणि थोडा गॅस आहे ना बारीक करते. आपली मुगाची खिचडी बघूया कशी झाली आहे खोलून. मस्त छान झाली आहे, एकदमच मस्त झाली आहे. आता मी तुम्हाला आहे ना काढून दाखवते. मस्त आपली मुगाची खिचडी तयार झालेली आहे आणि बघा छान काढून पण दाखवली आहे. आता त्याच्यावर आहे ना थोडंसं खोबरं बुरबुरवते. ते असं म्हणजे आपलं जरा शोसाठी, कारण हिरवी आहे ना म्हणून हे सफेद खोबरं. आपली मुगाची खिचडी छान झाली आहे मस्तपैकी. तुम्ही पण करा आणि मला पण पाठवा डब्बा भरून, फोटो काढून.